या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाची बातमी। वैभववाडीचा तहसील कार्यालय पावसात गळता, त्याच्यामुळे पावसात कर्मचाऱ्यांका छत्री घेऊन कामा करूची लागतात। इमारतीर छप्पर घालण्याच्या कामाचे आदेश उशिरा गावल्यामुळे या मनस्तापाक कर्मचाऱ्यांका सामोरा जाऊचा लागता। मुख्यालय असलेला तहसील कार्यालयच गळता। मागच्या 3 दिवसांपासून पडलेल्या पावसामुळे इमारतीच्या छपरावर पाणी साचला। त्याच पाणी आता कार्यालयात येता। महसूल शाखेत हो प्रकार घडलो। या विभागात असणाऱ्या कर्मचाऱ्यांका त्याच्यामुळे चक्क छत्री घेऊन काम करूचा लागता। या गळतीमुळे सगळीकडे पाणीच झाला होता। कार्यालयाच्या इमारतीवर पत्रा शेड मारण्याचा काम मंजूर झाला, त्याच्यासाठी 36 लाखही मंजूर झाले, मात्र त्याचे आदेशच योग उशीर झालो आणि याचोच परिणाम या कार्यालयावर झालो आणि मनस्ताप कर्मचाऱ्यांका आणि इलेल्या नागरिकांका सहन करूचो लागता। ह्याच्याबाबत तहसीलदार दीप्ती देसाईंका विचारला असता ते म्हणालेत, कार्यालयात गळती झाली ह्याचो कामकाजार परिणाम जावक नाया। इमारतीर छप्पर टाकण्याचं काम सुरू असा, सार्वजनिक विभाग ह्या काम करता। आता सरकारी सुशेगात काम करण्याचो फटको सरकारी कार्यालयाकच बसलो, थंय सामान्यांची काय व्यथा घेऊन बसलो। श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। मालवणच्या आचऱ्यातल्या भगवानगड भागात पुलावरसून पाणी वाहता। या पाण्यात एका रिक्षावाल्यान रिक्षा घातल्यात। ही रिक्षा अर्ध्या रिली आणि पलटी जाऊक लागली। ह्या सगळ्या एकानं आपल्या मोबाईलात शूट केल्यान। बघूयात। दादा नक्की जीवन पडतं म्हणजे ह्याच्या सकलात पाणी आली का? ये गए अरे गई काय कपडे घालतो कपडे आमचा मध्ये होता सामान होता ह्या बाजू घालू गई ना, आज सांगतो मी तुझं कपडे आतो ये गए अरे गई काय कपडे घालतो कपडे आमचा मध्ये होता सामान होता ह्या बाजू घालू गई ना, आज सांगतो मी तुझं कपडे आतो। भात शेती आपल्या कोकणची परंपरा। हयले कित्येक पिढी भात शेती करतात। आताच्या युवा पिढी या शेतीचा महत्त्व कळागोया म्हणून वेंगुर्ला एज्युकेशन सोसायटीच्या दाबोली इंग्लिश स्कूल आणि राष्ट्रीय हरित सेना विभाग, कॉज टू कनेक्ट फाउंडेशन, तंत्र शिक्षण विभाग यांच्या वतीन मुलांची शाळा शेतात भरवण्यात दिली। यावेळी या मुलांनी तरवो काढलो, तरवो लावलो आणि शेतात बसान पेजई जैल्याने। बघूयात ह्यो आगळो वेगळो उपक्रम। सध्या कोकणात भात लावणी ही अंतिम टप्प्यात दिलेली असा, म्हणजे भात लावणी संपतच दिलेली असं म्हणा हरकत नाही। काही जणांनी उशिरा भात लावणी सुरू केली, तर काही जणांची शेती जास्त असता, त्यामुळे उशीर होता भात लावणी। आणि त्यात 4-5 दिवस जो पाऊस पडत होतो त्याच्यामुळे थोडं उशीर झालो भात लावणी। आणि पाऊस पण या वर्षी उशिरा पडलो, त्याच्यामुळे भात लावणी उशीर झालो। मात्र भात लावणी ज्यावेळी संपता त्यावेळी आपल्या कोकणात चिखलधुनी करूची पद्धत आहे। आणि अशाच प्रकारे मी आज इले दाबोली गावात, आणि आता आपण बघतलो या दाबोली गावातले जे शेतकरी असतात, म्हणजे लहान छोटे शेतकरी, शाळेतले शेतकरी आहेत, ते ही चिखलधुनी करतात आणि तरवो लायतात आणि हे या बांधार बसान सुद्धा पेजेचो आस्वाद सुद्धा घेतले। हे आपले छोटे शेतकरी आहेत, शाळेतले शेतकरी आहेत। एक शाळेने एक उपक्रम, आपली शेतीची जी आवड आहे ती मुलांका निर्माण होऊची, याच्यासाठी एक उपक्रम शाळेने राबवलेलो असा। आणि हे सगळी मुलं असत ती या शेतात दिलेली असत। मी असे दाबोलीक असे
दाबोली हायस्कूलची ही मुलं असत आणि ही या शेतात दिलेली लावणी करतात. भाताची जी रोपं आहेत ती काढण्यापासून ती लावणी करतात आणि त्याच्यानंतर लावणी झाल्यानंतर ती या बांधारच पेजेचो आस्वाद घेतली. म्हणजे आपले जे शेतकरी असत ते घरी जात नाही भात लावणी करताना, ते बांधावरच पेज असतात किंवा जर जेवण असत तर येतात. आणि त्याच प्रकारे तो सगळं अनुभव घेण्यासाठी ही जी सगळी मुलं असत ती या बांधावरती इलेली असत आणि भात लावणी करतात. तर बघूया कशा पद्धतीने करतात. हे आपले पुढचे ह्याच्यातले काही शेतकरी असत, काही मोठे पुढे शिक्षण घेऊन आणखी उच्च पदावर जातले. पण ही जी आपली परंपरा कोकणाची जी शेतीची परंपरा ती अशा प्रकारे मुलांच्या मनात रुजवणं ही सुद्धा एक चांगली गोष्ट आणि ती ही दाबोली हायस्कूल करता. दाबोली हायस्कूलचे सर सोनसुरकर सर असं त्यांची संकल्पना असा. तर आपण त्यांच्याकडून पण अधिक माहिती जाणून घेतलो आणि आता ही भात लावणी बघूया कशा पद्धतीने करतात ती. चला. सर्वप्रथम अन्नदात्या बळीराजाला आमच्या सर्वांच्या वतीने शतशः प्रणाम. या ठिकाणी अगदी साधी सोपी गोष्ट आहे. ज्या मातीतून आपण धान्य पिकवतो ते धान्य किती आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आपण पिकवायचं आहे आणि त्याचा लाभ संपूर्ण जग घेतो आहे ते थोडंसं आम्हाला मुलांना दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हा शेती म्हणजे एक प्रकारचा आनंद सोहळा आहे. आपल्या पारंपरिक शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नियोजन आहे. त्यामध्ये हा चिखलधुणी नावाचा प्रकार आहे. म्हणजे सगळं आनंदामध्ये तुम्ही जर केलात तर तुमच्या कामाला पण तुम्हाला थकवा येणार नाही. आणि या ठिकाणी ह्या मुलांना आणण्याचं फक्त कारण असेल तुम्ही बघितलं तर तिथं आम्ही पालखी केलेली आहे आमच्या ह्याची भाताची लावणीची आणि ते आम्ही वाजत गाजत या ठिकाणी आणलेली आहे. आणि एवढाच संदेश द्यायचा की शेतकरी राजा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याची माहिती ज्ञान या ठिकाणी मुलांना मिळावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भातापासून जो तांदूळ तयार होणार आहे तर तांदळाची पेज करण्याचं काम आमच्यावर चालू आहे. म्हणजे लावणी ते पेज किंवा भात हा जो प्रवास आहे हा प्रवास या ठिकाणी मुलांना आम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यामागे शेतकरीला पडणारे कष्ट ही देखील आम्हाला मुलांना दाखवायचं आहे. आपण या ठिकाणी येऊन ही माहिती घेतली त्याबद्दल धन्यवाद. काय जेवणार पेज बांधावर जेवणार आम्ही कारण मुलांना तांदूळ आपण जे लागवड केली आणि जे आपण आता पेज जेवणार आहोत हा जो प्रवास आहे हा मुलांना कसा झाला ते मुलांना कळावं यासाठी आम्ही आपली जी पारंपरिक पेज आहे जी आमच्या शाळेमध्ये पण आम्ही दरवर्षी म्हणजे दररोज देतो ते आम्हाला या ठिकाणी बांधावर आम्ही मुलं घेणार आहोत. एकदम भारी वाटतं आणि आम्ही पहिल्यांदा अशी लाईटतो तर आमका मस्त वाटतं आणि सरांबरोबर. तुमची शेती हा काय? हो आमची शेती असं आम्ही लावून पण जातो. तुम्ही शेतात जातात आणि आता लावणी चालू आहे लावणी आणि नंतर तुम्ही या बांधार पेज पण जेतल्यात कसं काय सांगशील याच्याबद्दल? म्हणजे पहिल्यांदा आता आम्ही बांधारची पेज जेवतलो त्याच्यामुळे भारी वाटतं आमच्या सगळ्यांना पेज जेव आता वायजान जेवतो मजा येता. हो. पाऊस रानात पाऊस पानात पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात पाऊस रानात पाऊस पानात पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे टांग माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे तकीत धा घिमड पाऊस वेल्लाळ वाटतो नदीत तुफान दुधळी वाहत रेनकोट नसताना पाऊस काढतोय रे टांग माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे. जे आपण जी पेरणी करतो म्हणजे जमिनीची मशागत करून पीक लागवड करतो. तर आपल्या इकडे भारतात म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात प्रामुख्याने भात शेती हा विषय म्हणजे भात शेती
हीच केली जाते जास्त करून. तर ती कशी करायची म्हणजे मशागत कशी करायची, पेरणी कशी, त्यानंतर कोणकोणत्या स्टेप आहेत म्हणजे शेती करते म्हणजे रोप पेरणीपासून ते कापणीपर्यंत ह्याच्यात कोणतं हे केलं जाते म्हणजे कोणकोणते भाग आहेत आतमध्ये, स्टेप आहेत, कोणत्या पायऱ्या आहेत हे या मुलांना शिकवलं जातं आमच्या विभागात. तसंच शेती तंत्रज्ञानाची अजून बरीच काही माहिती आहे म्हणजे वाफारे कसे तयार करायचे, नंतर गाई जनावरांचं वय कसं काढायचं, रोपवाटिका कशी तयार करायची, बागकाम कसं करायचं, छाटणी कशी करायची, कलमर कशी तयार करायची, असं सगळा विभाग या शेतीमध्ये केला जातो. तर आता आपण बघतोच आहे की सगळी मुलं शेती करतात तर त्यांना कसं एक काडी भात, 2 काडीचं भात कसं लावायचं, नंतर लावणीच्या पद्धती म्हणजे जपानी पद्धत असते, आपली गावठी पद्धत असते किंवा सरीवरती लावतात म्हणजे दोरीवरती. तर एक लाईन पद्धतमध्ये हे सगळं चालू आहे. आता तर आताच्या नवीन काळात सगळ्यांच्या मुलांना आवडणार नाही ते चिखलात जाणं वगैरे असं. आणि तरी पण हे आता मुलं आवडून करतात हे त्यांचा अभिनंदन करण्यासारखंच असं. आणि ती जर आवड होती तर उद्या सकाळी आपली शेतीचा कार्यक्रम होऊन शेती केल्यानंतर शेतीतून उगवणारी जी हे असा पीक त्याच्यातनं त्यांना ज्ञान मिळताला की आपण पण शेती करूची असा. आता प्रत्येक जण शेती वगळली करूची आणि नोकरीकडे जातात. त्याच्यामुळे आता शेतकरी वर्ग खूप मागे राहतो. त्यांनी जर अधिक शेतीत आणखी पण प्रकार हवा, भाजी लावची, एक पालेभाजी, वालीची भाजी वगैरे अशी जर केले तरी पण ती शेतीचा. तर बघितलात मंडळी कशा प्रकारे ही दाबोली हायस्कूलने हे उपक्रम राबयलो आणि मुला कशी उत्साहात आनंदात या ठिकाणी ची लावणी असा त्याचप्रमाणे तरवो काढणं असं ती करतात आणि त्याचप्रमाणे जो शिक्षक असतात ते सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतात. त्याच शाळेतले जे तंत्र म्हणजे इतर गोष्टी शिकवतात ते सुद्धा शिक्षक या ठिकाणी शेतात उतरलेले असत, चिखलात उतरलेले असत आणि मुला सुद्धा कशा प्रकारे या ठिकाणी चिखलात खेळतात ही सुद्धा आपण बघितली. एक सुंदर उपक्रम आणि इतर सुद्धा शाळेनं अशाच प्रकारचे उपक्रम राबवून त्यानं आपल्या मुलांका शेती काय विषय पुढे शेती सध्या कमी होत चालली आहे. म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांका अडचणी येतात, पाऊस अवेळेचो पाऊस असतात किंवा हवामानाचो विषय असतात त्याच्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांका अडचणी येतात. त्याच्यामुळे काही जणांनी शेती थोडीफार कमी केलेली आहे, खावच्या पुरतीच शेती करतात. अगोदर ही शेती विकून संपूर्ण वर्षाचो उदरनिर्वाह होऊचो आणि आता काही शेतकरी खावच्या पुरती शेती करतात. त्यांची मुलं जी असतात ती आपली गोवा असतात किंवा मुंबई असतात या ठिकाणी कामाक जातात. त्याका अनेक कारणं असतात, त्या कारणांकडे जाऊन आपण काय म्हणजे त्याच्यात काय अर्थ नाही. पण आताची जी या ठिकाणची शाळा असतात त्यांच्यानी असे उपक्रम राबवून निदान विद्यार्थ्यांका ही शेतीचं महत्त्व कळाचा याच्यासाठी असे उपक्रम राबवणं गरजेचं आहे. आपले शेतकरी कशा प्रकारे कष्ट करतात शेतात आणि त्याच्यापासून जा उगावता तर आपण खातो म्हणजे संपूर्ण देशाचं पोशिंदो आपलं शेतकरी. आणि ह्याच एक सांगायचा उद्देश हा तो दाबोली हायस्कूलने मुलांका या ठिकाणी शिकवचा प्रयत्न केलेलो आहे आणि ह्योच निश्चित त्यांचं सफल होतो. आणि असं उत्तम उपक्रम या ठिकाणी दाबोली हायस्कूलने राबवलेलो आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सरबत, वडे साबुती, घावणे, तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 5380 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. वैभववाडी तालुक्यात गेल्या 6-7 महिन्यात एकच विषय चर्चेत तो म्हणजे शहरातल्या स्टॉलचो. कारवाईनंतर उभे राहिलेले स्टॉल आता प्रशासनाची डोकेदुखी ठरतात. एकीकडे हे स्टॉल काढण्यासाठी एका गटाचो आग्रह हा तर एका गटाचो विरोध असा. प्रशासनाची ह्याच्यात मात्र गोची झाली आहे. नेमकी काय भानगडा बघूया. वैभववाडी तालुको यो जिल्ह्याच्या एका टोकाक असलेलो मुलो.
या मुलखात गेल्या काही दिवसांपासून टपरी म्हणजे स्टॉलवाल्यांचा विषय गाजता. शहरात सरकारच्या जागेर तालुक्यातल्या लोकांनी 120 पेक्षा जास्त स्टॉल लायल्यानी होते. गेली कित्येक वर्षात ते ह्याच्यात सुनच कमाई करतात. मात्र आता नव्या नगरपंचायत झाल्यार नगरपंचायतीक शहराच्या सुशोभीकरण करूक सरकारकडसून पैसो इलो. ह्यो पैसो खर्च करण्यासाठी अनेक विकास कामां लोकप्रतिनिधींनी सुचयल्यानी त्या विकास कामात हे स्टॉल अडचण ठरतात असं सांगून नगरपंचायतीन 22 फेब्रुवारीक हे सगळे स्टॉल काढून टाकल्यानी त्याच्यावरसून लय गदारोळ झालो. तेव्हा काही जण JCB खाली झोपले होते. कारवाई थांबवचो प्रयत्न केल्यानी पण प्रशासनान कारवाई करून संपूर्ण शहर लखलखीत केल्या. नंतर पुन्हा जून-जुलै महिन्यात शहरात नव्यान स्टॉल लागले. त्याच्यारय नगरपंचायतीन तहसीलदारांका पत्र लिहिल्या हे स्टॉल हटवा म्हणून. मात्र तहसील कार्यालयान त्यांच्या हद्दीतील स्टॉल धारकांकाच नोटीस देऊन स्टॉल काढूक सांगितल्याने उर्वरित स्टॉल धारक खुशीदत त्यांका अजून कोणाची नोटीस इली नाही. जेंका नोटीस इली ते स्टॉलवाले म्हणतात काढलास तर सगळ्यांचेच काढा तरच आम्ही काढतलो. आता ह्याच्यात प्रशासनाची पण गोची झाली. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा. मगे वाट कसली बघतासात? या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70, मेन रोड, बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ, सावंतवाडी किंवा SPK कॉलेज, मोती तलाव, सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. कोकणात पावसान जसो जोर धरलो तशी शेतीची कामं सुद्धा जोरात सुरू झाली. तरियो काढणा, लावणी करणार ही कामं हल्ली बायल माणसंच करतात. खरा तरी कामं म्हणजे तसा बघूक गेल्या एक प्रकारची कसरतच असता. फाटेक बेगिना उठान पोरातोरांची तयारी आणि सगळ्यांचं जेवण करून घरची बायल माणसा कुणग्या देतात. कमार मान एक करून तरियो काढत लावणी करतात. नमस्कार गावाल्यानू. पाऊस जोरात लागता कोकणात. मी आता कुडाळात असं आहे आणि माझ्यासोबत एक काकी असत. काकी, दिवस किती वाजता सुरू जाता तुमचं? किती वाजता उठतात? दिवस सकाळी उठला का 5 वाजता चालू होता. घरी जेवण करतो. एक आजी आहे, त्याचे सगळं करावं लागतं. त्यानंतर आम्ही 7:30-8 वाजता कोपऱ्यात आम्ही काम करायला येतो. हो, घरातला जेवण वगैरे करून कपडे, भांडी, आजीचं जेवण, 2 मुलांचे डबे करून आम्ही 7:30 वाजता कोपऱ्यात येतो. काकी, हे म्हणजे दिवसभर हे वणवर राहून परत दुपारी 12:30-1ला घरी जाऊन घरचं परत काम असलेलं करून परत 2:30 वाजता आम्ही कोपऱ्यात येतो. इतक्याय करू नये त्या माऊलींची कसलीच तक्रार कोणाकडे नसता. कष्ट करू नये आपल्या कामार प्रेम करून तेतूरसून आनंद कसो घेवचो ह्या कोकणच्या बायल माणसांकडसूनच शिकायचा. किती वर्ष झाली तुम्ही शेतात काम करता? आता वर्ष झाली, 30 वर्ष जायची. मी शाळा सोडल्यापासून शेतात काम करतो. संध्याकाळी पाठी वगैरे दुखतं, पण आपण काय, आमचं नेहमीचं पोटच याच्यावर म्हणून करावं लागतं. कोकणात आता लोकांनी शेती करूची सोडली, पण पुढचे दिवस शेतीचेच येतले ह्या सुद्धा विश्वासान सांगतात. शेतीत जेवढा आहे ना, बाकी इतर कुठल्या हेतू धंद्यात हे नाही ह्याचा.
पहिलं आधी घरात घरभर अन्न असता, काय कमी होणार नाही. चांगला अन्न घरात मिळता. कोणी इला तर त्यांना बिंदास जेवण वाढूक मिळता. आता 10 लोक इली तर विचार करूक नको दुकानावर जाऊ की काय करू. असता घरात अन्न भरपूर वाढायचं. चिखलाशिवाय अन्न मिळत नाही. चिखलात पहिलं चिखलात जायचा. कमळ येताना चिखलात न येता, वर इल्यावर सुंदर दिसता, पण पहिलं चिखलात नच येता. तुम्ही म्हणता तर चिखलात जर समाधान असं तर खै नाही. त्या समाधान खै नाही. तेव्हा शेती सोडू नका. ह्या मातीतला काम करूचं सुख आणखीन कशातच नाही हे जेव्हा ती सांगतात ते शब्द बराच काहीतरी शिकवून जातात. भगवान शेळटे, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. आता नाही म्हटलं तरी माझं वर्ष 50 झाला, पण 35 वर्षात तर याचा अनुभव नका चांगला असा. म्हणजे माझ्या वडिलांच्या त्याच्या वडिलांपासून व्यवसाय म्हणजे व्यवसाय असं नाही, पण एक व्यवसाय आमचं न्हावी समाजाचा असल्यामुळे आम्ही प्रत्येकाच्या घरी जातो किंवा कोणाकडे बरा नसला तर म्हणता कावीचं औषध मिळते. त्याच्यातून आपण एक हळूहळू त्यांना एक औषध देत गेलो. पण ती औषधी असताना आपल्याला काय वाटलं त्या औषध असून त्यांना बरं वाटतं. जसे आम्ही आज नाही म्हटलं तरी ती पिढी आणि आता माझी 35 वर्ष ह्या क्षेत्रात म्हणजे क्षेत्र असं नाही पण इलेल्या आम्ही औषध देतो आणि त्या विनामूल्य औषध 1 रुपये त्याच्याकडून न घेणं हे आमचं एक चालूच असा. आणि असा कावीळचं औषध असा की तुम्ही घेतल्यात तर कावीळ 100% बरी होता, पण त्याच्यावर विश्वास होऊ. एकदा एखाद्या कडून औषध घेतला तर त्या बरा होतलाय म्हणून औषध त्याच्याकडनं घ्यायचा आणि मग त्या औषध घेतल्याच्यानंतर तर 100% गावठी औषधात माणूस बरो होता. ही नाका अनुभव त्याचा चांगला असा. तिसरी गोष्ट कावीळ कशी होती, काय होता, त्याची लक्षणं काय होतं किंवा ती आपण बरी कशी करायची ह्या संदर्भात जर आपण त्याचं बारीक निरीक्षण केला तर कावीळ म्हणजेच आपल्याकडे पहिले सुरुवातीक आपणाची लक्षणं म्हणजे का एक आपल्याकडे काही गोष्टी असत, आपण खाद्य खातो काय खातो त्या प्रमाणात खाला किंवा काय हे गोष्टी होतच. ज्यावेळी आपल्या सुरुवातीक तिथं थोडस म्हणजे आंबट ढेकर येणे हे जे प्रकार होतं ते प्रकार झाल्याच्या नंतर आपल्याकडे म्हणतो आपण मुळशी म्हणून प्रकार आपल्याकडे पहिला होता. आणि तो मुळशीचं औषध तुम्ही नाही घेतल्यात तर मग त्या जून म्हणजे आपण जास्त वाढत जात आणि त्याच्यातून मग त्या काळी प्रकार होता. सुरुवात त्याची लघवी पिवळी होणे होता. त्याच्यात आता काही आणखी भाग असत, काही एखाद्या लघवीच पिवळी होता तर काहीचे डोळे पिवळे होतात तर काहीचे नाकटा वगैरे पिवळे होतात. म्हणजे सगळा एका टायमाला एकाचा होता असा नाही, पण काही जण सुरुवातीक तर लघवी पिवळी होताच. हे पहिला लक्षण. नंतर ती जास्त झाली म्हणजे 1 महिना वाढला की त्याचे डोळे पिवळे होणे आणि त्याच्यापेक्षा नंतर झाल्याच्यानंतर पुऱ्या शरीरात जातात त्यावेळी तुमका नकात दिसता. सुरुवातीक नकात दिसता असं नाही असा, पण सुरुवातीक तुमका लघवी ही पिवळी कंटिन्यू होणे. मी निदान सुरुवातीक लघवी त्याची बघल्याशिवाय मी कधी औषध दिले नाही. लघवी बघल्याच्या नंतर नका वाटला हिची 50% कावीळ हा तर मी त्याला लगेच औषध देतं. नसात तर मी त्याला सांगतो तुम्ही आताच्या म्हणजे काळात ह्या कसा असा युग जरा वेगळा असा तर मी मग त्यांना मार्गदर्शन काय करतं बघ तुम्ही रक्त चेक करा, मग त्या रक्तात तुमका त्याच्यात जास्त का मग मी तसा औषध देतोय. जर सुरुवातीक असतात तर मी थोडा देतोय आणि माझा पथ्य आहे का एक संपूर्ण दूध उपाशी राहायचा. सकाळी दूध म्हणजे 1 ग्लास दूध आणि औषध मिक्स करून घ्यायचा. संपूर्ण दिवस तुम्ही पाणी प्यायचं नाही. जर तुम्ही औषध घेतल्यात तर औषध घेतल्याच्या नंतर पाणी प्यायचं नाही. रात्री तुम्हाला जर वाटलीच भूक लागली तर एखादा बिस्किट एका दुसऱ्या बिस्किट त्या दुधात बुडून खायचा. संपूर्ण दूध पाहिजे तेवढं दूध प्या तुम्ही. दुधामुळे शक्यतो तुमची कावीळ 15 दिवसाच्या आत पूर्ण बरी होता. दूध आणि औषध घेतल्यामुळे पूर्ण बरं. त्याच्यात करून परत तुमका 8 दिवस सतत पडे काय त्रास होतो नाही असं नाही होऊ शकता. मग त्याच्यासाठी तुम्ही जो आपला ऊसाचा रस जर मिळत असेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा प्यायचा कावीळ झाल्याने. मग ते शक्यतो तुमचा लवकर म्हणजे जे तुमचे 1 महिना पुढे होतील ते तुमची 15 दिवसात कव्हर होता. 15 वर्षाच्या नंतर माझी म्हणजे शाळा क्षेत्र सोडलाच. 15 वर्षाच्या अगोदर म्हणजे 8वी शिकलोय आणि 8वी शिकलोय मी आणि त्या शेतीच असल्यामुळे मी शेतीच्या ह्याच्यात जास्त आमचं लक्ष किंवा आमचं धंदा असलो फिरतो धंदा असल्यामुळे आम्ही त्याच्यावर जोर केलो व्यवसायात
आणि त्या ह्याच्यात मग आम्ही फिरता फिरता वडील देत औषधा, मग ते कशी देतात, काय देतात आणि कुठच्या आधारावर कुठचं औषध देतात हे आम्ही लक्षात घेतला. त्याच्यानंतर मग ते कोण गिरायक म्हणजे जे पेशंट आमच्याकडे येत मग वडील म्हणायचे बघ रे त्याचे लबी बघ. तर मी बघले तर मग त्या का सांगाय बाबा मग एक 10% दिसतात तर बाबा नाही म्हणायचे एका 20% असा. म्हणजे त्याचे अनुभव होतो. म्हणजे मी 10 सांगले तर बाबा आमचे 20 सांगायचे. मग मी दुसऱ्या टायमात हळूहळू पुढे गेलं तसं मग काय कळायला लागलं. मग बाबा म्हणाला नाही बरोबर 50% असा किंवा 30% म्हणजे मी सांगलेलो त्या ह्याच्यात असा होऊ लागला. तिथून मी हळूहळू सुरुवात केली आणि आज नाही म्हटलं तरी मी कितीतरी लोकांका पंचकृषीचं वडावळा, तुळस, मातोंड ह्या इकडच्या लोकांची शक्यतो मी जास्तीत जास्त देतोय. मळेवाडी पर्यंत मळेवाड हे जे एरियातले लोक आहेत ना ते माझ्याकडे बरेचसे येतात. आठवड्यातून नाही म्हटलं 10-15 जण लोक आहेतच. पूर्वजांनी काहीतरी चालू केला माझ्या पूर्वजांनी माणूस म्हणून जमा करून ठेवलेत हेच माणूस आज आणि तेच आमचे पैसे. आमचे पैसे आम्ही तुमच्याकडून एका याच्याकडून आम्ही पैसे घेत नाही. ज्यावेळी औषध देतो आणि एखाद्याने म्हटलं हे 500 रुपये ठेवा तुमचे, मी डॉक्टर खूप केले, मी पैसे खूप केले, तर मी त्यावेळी त्या काय ते औषध माझा द्या आणि तुम्ही पैसे घेऊन जा. पण असं कशा करता तुम्ही, पैसे कशा घेणार? नाही, त्या मागचं कारण काय? काय मागचं कारण आता म्हणजे काय म्हणजे आम्ही म्हणतो असं काय औषध दिल्यामुळे त्या औषध त्या पाळाचा नाही. मुळात त्या औषध वनस्पती ही परमेश्वरांना निर्माण केलेली आहे. मग परमेश्वरांना तुमच्यापर्यंत देऊ घेणार नाही तो आमच्या धर्मान व आमच्या माणसाच्या रूपात तुमका परमेश्वर म्हणून औषध देता. हे आमचं ध्येय म्हणजे पूर्वजापासूनच सांगणं याला परमेश्वरानं आमका पाठवले त्या औषध दिवच्यासाठी. हे त्याच्यात महत्वाचा आमका एक समाधान असता. सावंतवाडी तालुक्यातल्या कवठणी सत्तीची वाडी हयसर भर वस्तीत उमेश कवठणकर यांच्या घराच्या बाजूच्या बाईत बिबटो पडलो. सरपंच अजित कवठणकर आणि श्याम नाईक यांच्यानी याची माहिती वनविभागाक दिली. ग्रामस्थ आणि वनविभागात या बिबट्याक रेस्क्यू करून बाईतसून बाहेर काढलो. कलर म्हणते निराळा. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलाच. परत भेटूया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव